पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय पणतूर तिठा। आमचे कोर्सेस बीकॉम विथ बँकिंग अँड इन्शुरन्स आणि BSc IT। आमची वैशिष्ट्ये: स्वतंत्र कॉलेज इमारत, अर्हताप्राप्त अनुभवी शिक्षक, सुसज्ज इंटरनेटसह संगणक लॅब, व्यक्तिमत्व विकास आणि व्यावसायिक शिक्षणाची सोय, अतिरिक्त मार्गदर्शक व्याख्यानं आणि सेमिनार्सचं आयोजन, तसेच भविष्यातील नोकरीसाठी मार्गदर्शक व प्लेसमेंट सेल। 100% यशाची परंपरा। प्रवेशासाठी संपर्क 9921 0956 07 किंवा 8275 66 59 46। हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अलौकिक कार्यकर्तृत्वानं आणि पदस्पर्शानं पावन झालेल्या अनेक किल्ल्यांना अखेरची घरघर लागली आहे। किल्ल्यांचा इतिहास लुप्त झाल्यानंतर गेंड्याच्या कातडीला जाग येणार का, अशी विचारणा आता शिवप्रेमी तसंच दुर्गप्रेमी लोकांकडून होते। कोल्हापूर जिल्ह्यातील किल्ले पन्हाळगडानंतर विशाल गडावरही बुरुज ढासळल्यानं दोन्ही किल्ल्यांच्या अस्तित्वाला धोका निर्माण झालाय। या दोन किल्ल्यांची पडझड मनाला वेदना देत असतानाच मराठा आरमाराचं प्रमुख केंद्र आणि शिवरायांनी पुनर्बांधणी करून घेतलेला विजयदुर्गही आता संकटात सापडलाय। आता या संदर्भात माजी खासदार संभाजीराजे यांनी गडाच्या तटबंदीला फुगवटा आल्यानं केंद्र सरकार राज्य सरकारचं लक्ष वेधलंय। त्यांनी या संदर्भात 2020 मध्येच पत्रव्यवहार करून डागडुजी करण्यासाठी विनंती केली होती। संभाजीराजे यांनी दिलेल्या माहितीनुसार डागडुजी संदर्भात पुरातत्व खात्याकडून संबंधित काम करण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व त्या परवानग्या घेतल्या आहेत, मात्र विजयदुर्गाचं काम सुरू झालेलं नाहीये। अनेक ऐतिहासिक घटनांचा साक्षीदार राहिलेल्या या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे यावर असलेल्या अनेक वास्तू आजही बऱ्यापैकी सुस्थितीत आहेत। त्यांचं जतन संवर्धन करणं गरजेचं आहे। गडाच्या तटबंदीला काही ठिकाणी यावर्षी फूग आल्याचं दिसून येतंय। लवकर याकडे लक्ष न दिल्यास तटबंदी मोठ्या प्रमाणात ढासळण्याची शक्यता आहे। महाराष्ट्रातील सरकार व केंद्र सरकार यांनी लवकरात लवकर यामध्ये लक्ष घालावं आणि महाराष्ट्राचा ऐतिहासिक ठेवा पुढील पिढीसाठी जतन करावा, ही सर्व शिवभक्तांच्या वतीनं कळकळीची विनंती करत असल्याचं संभाजीराजे यांनी म्हटलंय। झिरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेज व ट्विटर पेजला फॉलो करा।